हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे ज्ञानदीप एक्झाम स्टडी पॉईंट या एज्युकेशनल चॅनलवरती. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक तलाठी भरती प्रक्रिया 2016 या वर्षाची इंग्लिश ग्रामरचे 25 प्रश्न इथे बघणार आहोत. तुम्हाला जेणेकरून यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन्स आले आहेत आणि तुमचे कोणते पॉईंट कव्हर करायचे राहिले आहेत हे तुम्हाला इथे लक्षात येणार आहे. आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी इंग्लिश ग्रामर हे कंपल्सरी आहे. तलाठी भरती जरी असली तरी तुम्ही MPSC लेवलचे पूर्व परीक्षा जरी देत असाल तर त्यासाठी ग्रामर हे सेमच आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचे सगळे पॉईंट हे क्लिअर होतील. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओला सुरुवात करूयात. चला, पहिला क्वेश्चन बघूयात आपण इथे. पिक आउट द करेक्ट वर्ड टू कम्प्लीट द सेंटेन्स. इट इज ए व्हेरी स्पेशियस डॅश डॅश फॉर कन्स्ट्रक्टिंग नर्सिंग होम. तर इथं पर्याय बघा, सिटी, साईट आणि सीट. तर इथे तुम्हाला एक सेंटेन्स दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला करेक्ट वर्ब विचारलेला आहे. तर इथे बघा, इट इज अ व्हेरी स्पेशियस साईट टू कन्स्ट्रक्शन नर्सिंग होम. एक नर्सिंग होमची बांधकाम विभागाची एक साईट आहे. तर मग साईटसाठी स्पेलिंग इथे 4 प्रकारे लिहून दाखवलेलं आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये बघा, पर्याय क्रमांक 2 हे जे आहे हा पर्याय योग्य आहे. साईट, SITE साईट हा पर्याय होईल इथे. त्यानंतर दुसरा प्रश्न बघूयात. गिव्ह वन वर्ड फॉर द फॉलोइंग. ए ग्रुप ऑफ हनीबीज मधमाशांचा जो ग्रुप असतो याला आपण काय म्हणतो? टीम, बंच, स्वार्म आणि ग्रुप. तर याचं उत्तर आहे स्वार्म. म्हणजेच मधमाशांचं काय असतं तर इथे झुंड असते, त्याला स्वार्म असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात. फिलिंग द ब्लँक्स विथ द ॲप्रोप्रिएट प्रिपोजिशन. इथं प्रिपोजिशन वापरायचं आहे आपल्याला. बघा सेंटेन्स काय आहे. ही इन्व्हेस्टेड हिज सेविंग डॅश डॅश शेअर्स. द पोलीस कमिशनर इज इन्व्हेस्टेड डॅश डॅश मॅजिस्ट्रियल पॉवर. इथे 2 वेगवेगळे सेंटेन्स दिलेले आहेत. ही इन्व्हेस्टेड हिज अ सेविंग डॅश डॅश शेअर्स. तर इथं पर्यायामध्ये बघा, ऑन, इन, ऑन, अंडर, ॲट, अबाउट, इन आणि विथ असे प्रिपोजिशनच्या जोड्या दिलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पर्याय क्रमांक 4ची जोडी बघा. ही इज इन्व्हेस्टेड हिज अ सेविंग इन अ शेअर. शेअर्सच्या आतमध्ये काय केलेलं आहे, शेअरमध्ये त्यांनी सेविंग गुंतवलेली आहे. आपल्याला इथे एक प्रिपोजिशन भेटलेलं आहे इन, त्यावरनं आपण लगेच इथे पर्याय क्रमांक 4 क्लिक करू शकतो. पण आपण पुढच्या सेंटेन्समध्ये विथ कसं बसतंय बघा. द पोलीस कमिशनर इज इन्व्हेस्टेड विथ मॅजिस्ट्रियल पॉवर. त्याच्या पॉवरच्या थ्रू त्यांनी ते काय पैसे केलेले आहेत, त्यासोबत गुंतवलेले आहेत, म्हणून इथे येणार आहे विथ हे प्रिपोजिशन येईल. चला तर पुढचा प्रश्न बघूयात. कंप्लीट द फॉलोइंग इडम्स विथ द करेक्ट वर्ड. द प्रूफ ऑफ द, बघा सेंटेन्स काय आहे. द प्रूफ ऑफ द डॅश डॅश इज इन द इटिंग केक, पुडिंग, मील आणि डिनर. तर बघा इथं पर्याय क्रमांक येणार आहे 3, मील. म्हणजेच इथे जेवण आपल्याला सांगता येईल. बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूयात. चूज द सेंटेन्स विथ अ प्रॉपर पंच्युएशन. इथे पंच्युएशन मार्क्सचा क्वेश्चन आलेला आहे. बघा इथे 4 सेंटेन्स तुम्हाला दिलेले आहेत. बघा इथे ओ सेड हे तिन्ही याच्यामध्ये बरोबर आहे आणि त्यानंतर कॉमा बरोबर आहे, त्यामुळे हे बरोबर आहे 4ही यांचं. त्याच्यानंतर ओ गॉड व्हॉट डू यू डू. तर बघा इथे हे क्वेश्चन आहे का उद्गारवाचक चिन्ह असायला हवं इथे. तर बघूयात आपण इथे. बघा गॉड नंतर उद्गारवाचक चिन्ह असायला हवाय. ओ गॉड उद्गार निघालेला आहे इथे, त्यामुळे इथे पर्याय क्रमांक 3 हा पर्याय योग्य येणार आहे. आणि पुढे प्रश्न विचारलेला आहे व्हॉट डू यू, त्यामुळे इथे क्वेश्चन मार्क्स आणि परत इथे डबल इन्व्हर्टेड क्लोज होईल, त्यामुळे हा पर्याय क्रमांक 3 येईल. पुढचा प्रश्न बघा. इन्सर्ट द करेक्ट पंच्युएशन. आता इथे तुम्हाला द्यायचं आहे एक सेंटेन्स दिलेला आहे, व्हॉट ए नाईस रिमार्क. या सेंटेन्सला तुम्ही काय वापरणार आहात, तर हे एक एक्सक्लामेटरी सेंटेन्स आहे, उद्गार निघालेला आहे, त्यामुळे इथे एक्सक्लामेटरी सेंटेन्सचं सिम्बॉल येईल. पुढचा क्वेश्चन बघूयात. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह. सेंटेन्स बघा. इफ आय डॅश डॅश यू आय वुड नॉट लॉस्ट टेम्पर. असं सेंटेन्स आहे. पर्याय बघा वॉज, वेअर, हॅड बीन आणि वुड बी. तर बघा इथे सेंटेन्स विचारलेला आहे हे भूतकाळामध्ये आय विल नॉट लॉस्ट टेम्पर. तर इफ आय वॉज यू आय वुड नॉट लॉस्ट टेम्पर. तर इथे अल्टरनेटिव्हमध्ये वॉज येईल. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह विच इज द क्लोजेस्ट इन द मिनिंग टू अंडरलाईन वर्ड्स. युअर इज ए इटोपेन मॉडेल. बघा
इथे तुम्हाला ह्या शब्दाचा अर्थ सांगायचा आहे. तर इथे युटोपियनचा अर्थ होतो आदर्श अशी वस्तू किंवा कल्पना. तर याच्यासाठी बघा पर्याय फॅशनेबल, आयडियालॉजिस्ट, थॉट प्रोव्होकिंग, डाऊन टू अर्थ. तर आदर्श असा शब्द याच्याशी मिळणारा आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक 2 आयडियलिस्टिक, म्हणजे तुमचा एक आयडियल आदर्श अशी प्रतिमा इथे तुम्ही तयार केलेली आहे, या अर्थाने हा इथे येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. कंबाईन द फॉलोइंग पेअर सेंटेन्स बाय मेकिंग युजिंग ऑफ अ पार्टिसिपल. बघा, द मॅजिशियन टूक अ पिटी ऑन द माउस, ही टर्न इट इन टू ए कॅट. इथे 2 सेंटेन्स दिलेत आणि तुम्हाला इथं काय यूज करायला सांगितलं आहे, पार्टिसिपल यूज करायला सांगितलेले आहे. तर बघा याचं इथे 1 नंबर बघा, जेव्हा आपण पार्टिसिपल यूज करतो त्यावेळेस आपल्याला इथे जे काही वर्ब असणार आहे त्याला आयएनजी हा प्रत्यय लागतो आणि वाक्याची सुरुवातच आयएनजी याने होते. तर इथे बघा टेकिंग, टूकचं इथे टेकिंग झालेलं आहे. टेकिंग पीटी ऑन ए माउस, द म्युझिशियन टर्नड इट इन टू ए कॅट. बरोबर आहे. तर म्हणून पर्याय क्रमांक 1 इथे होईल. पुढचा प्रश्न बघूया. चूज द करेक्ट स्पेलिंग. इथे स्पेलिंग तुम्हाला करेक्ट करायचं आहे. तर इथे बघा पर्यायामध्ये कॉन्शियस हा पर्याय इथे बरोबर होणार आहे. इथे स्पेलिंगची फोड करा, कॉन सायंटियस, TIOUS. तसं तुम्ही जर वरचे स्पेलिंग बघितले तर वरच्या स्पेलिंगमध्येही मिस्टेक आहेत. बघा इथे तुम्हाला दिलेला आहे हा पर्याय याच्यामुळे चुकतो आणि इथे SI दिलेला आहे त्यामुळे हा पर्याय चुकतो. आणि इथे CON कॉन, SICNE सायन्स, TS कॉन्टियस. चूज द करेक्ट अँटोनिम्स. फॅल्युसियस. तर याची अँटोनिम्स आपल्याला विरुद्धार्थी शब्द बघायचा आहे. तर याचा अर्थ होतो भ्रामक, भ्रामक परिस्थिती किंवा भ्रामकता. तर असं आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर याचा पर्याय आहे ट्रू, म्हणजे सत्य परिस्थिती, सत्यता आपल्याला इथे सांगता येणार आहे. भ्रमकता आणि सत्यता हा विरुद्धार्थी शब्द होईल इथे. चूज द करेक्ट पॅसिव्ह व्हॉइस. पॅसिव्ह व्हॉइस तुम्हाला विचारलेला आहे इथे. ए कमिटी मेक द सिलेक्शन ऑफ अ स्टुडंट, याचं पॅसिव्ह व्हॉइस करायचं आहे. तर इथं पर्याय क्रमांक 3 बघा, मी डायरेक्ट उत्तर सांगते. द सिलेक्शन ऑफ अ स्टुडंट याने सुरुवात झालेली पाहिजे. तर अशी वाक्यामध्ये 3 नंबरला आहे बघा. इथं मेक्स झालेलं आहे त्यामुळे इथे इज होतं आणि मेकचं काय होतं, मेड होतं. हा चेंजेस इथे लक्षात आला तर तुमचं सेंटेन्स इथे बरोबर येणार आहे. आणि बाय द कमिटी इथं मेकचं मेड व्हायलाच पाहिजे, नाही तर सेंटेन्स आपला चुकणार आहे. चला तर पुढचा प्रश्न बघूया. तर ॲसरेटिव्ह सेंटेन्स बनवायचा आपल्याला इथे. तर बघा इथे पर्याय क्रमांक 4 नंबर बघा. हू इज ग्रेटर दॅन गॉड. नन इज ग्रेटर दॅन गॉड. गॉड इज नॉट ग्रेटर दॅन एनीवन असं येणार नाहीये इथे. तर इथे नन इज ग्रेटर दॅन गॉड, म्हणजे कुणीही गॉडपेक्षा मोठं नाहीये. चूज द करेक्ट सिम्पल सेंटेन्स ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड सेंटेन्स. बघा सिम्पल सेंटेन्सचं कंपाऊंड सेंटेन्स होताना आपल्याला इथे हॅविंगनी सुरुवात होते आणि आपलं जे वर्ब आहे हे भूतकाळामध्ये जातं, त्याला ईडी लागतं. त्यामुळे असं सेंटेन्स आपल्याला इथे शोधायचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 बघा इथे. ही फिनिश्ड हिज वर्क अँड पुट अवे हिज बुक. तर इथे हॅविंग ING लागलेला आहे हेल्पिंग वर्बला आणि इथं फिनिश्ड हिज वर्क, ही पुट अवे हिज बुक. तर हे आपल्याला कंपाऊंड सेंटेन्सचं आन्सर सांगता येईल. सप्लाय अप्रोप्रिएट कंपॅरेटिव्ह ऑर सुपरलेटिव्ह टू ईच ऑफ द फॉलोइंग. द पेन इज डॅश डॅश दॅन द सोर्ड. तर बघा याचं उत्तर असणार आहे मायटियर. आपल्याला इथे सुपरलेटिव्ह डिग्री करायची आहे त्यामुळे इथे ER लागलेला आहे. पुढचा प्रश्न बघूया. फिलिंग द प्लेस विथ द करेक्ट ऑप्शन. आय प्रेफर द डॅश डॅश प्रिपोजिशन टू द फॉर्मर. लेटर, लेटेस्ट, लेट आणि लॅटर. तर इथे बघा पर्याय क्रमांक 2 येईल इथे. आय प्रेफर द लेटेस्ट प्रिपोजिशन टू द फॉर्मर, जे नवीन असणार आहे या अर्थाने घेतलेला आहे म्हणून लेटेस्ट हा शब्द येईल. इन्सर्ट ए आर्टिकल वेअर नेसेसरी. इथे आपल्याला आर्टिकल वापरायचं आहे खालच्या सेंटेन्समध्ये. सेंटेन्स बघा. फॉर राम इज अ हॉर्नेबल मॅन, हॉनरेबल मॅन. तर याच्यामध्ये आपण कुठे वापरणार आहोत आर्टिकल्स, तर हॉनरेबल या शब्दाच्या अगोदर आर्टिकल्स येणार आहे. तर बघा इथे यच आलेला आहे त्यामुळे एखाद्या सन्माननीय व्यक्तीच्या पुढे किंवा एखाद्या पदवीच्या पुढे आपण हा शब्द वापरतो, आर्टिकल वापरतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे
होईल. 18वा प्रश्न बघूयात. राईट द करेक्ट ऑफ प्रोनाउन्स. सर्वनाम वापरायचं आहे तुम्हाला इथे. फॉलोविंग राम अँड डॅश डॅश वेअर प्रेझेंट. परीक्षा प्रश्न हा विचारलेला आहे परीक्षेमध्ये. बघा, राम अँड मी, आय, माइंड, युअर सेल्फ. राम अँड आय. मी येणार नाहीये इथे. बऱ्याचशा मुलांचं इथे जमलिंग होतं, तर मी येत नाही. राम अँड आय हा पर्याय इथे होईल. पुढचा प्रश्न बघूयात. फिलिंग द ब्लँक्स विथ सुटेबल रिलेटिव्ह प्रोनाउन्स. रिलेटिव्ह प्रोनाउन्स म्हणजे संबंधी दर्शक सर्वनाम. आपल्याला संबंध दाखवणारा सर्वनाम इथे आपल्याला शोधायचा आहे. सेंटेन्स बघा. सच ए मॅन डॅश डॅश शुड बी ऑनर्ड. तर बघा पर्याय बघा. टू, डॅट, हू आणि ॲज. तर इथे रिलेटिव्ह म्हणजे संबंध दाखवतोय, म्हणून रिलेटिव्ह प्रोनाउन्समध्ये हू, हुम, हुज हे सर्व प्रोनाउन्स येतात, म्हणून इथे पर्याय क्रमांक 3 होईल. टर्न द फॉलोइंग सेंटेन्स फ्रॉम ॲक्टिव्ह व्हॉइस टू पॅसिव्ह व्हॉइस. बघा सेंटेन्स. पीपल विल सून फॉरगेट इट. याचा आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचं आहे, आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करताना आपण आधी इथे सब्जेक्ट इथे घेतो इट येणार आहे, त्याच्यानंतर विल सून आणि विल आलेला आहे, म्हणून इथे बी हा कंपल्सरी येतो. विल बी सून फॉरगेटन. आणि इथं फॉरगेटचं काय होतं? थर्ड. व्ही 3 होतो इथे. क्रियापदाचं तिसरं रूप येतं, त्याच्यावरनं हा पर्याय क्रमांक 4 होईल. चूज द वर्ड दॅट डज नॉट मिनिंग पॉसिटी. मॅच न होणारा. तर अगोदर आपण पॉसिटी म्हणजे काय बघूयात. तर पॉसिटी म्हणजे कमतरता किंवा अल्पता असणे. तर याच्याशी मॅच न होणारा शब्द विचारलेला आपल्याला, डज नॉट म्हणलेला आहे. तर डिअर्थ, स्कॅरसिटी, शॉर्टेज आणि इनफ हे पर्याय दिलेले आहे. तर बघा, हे डेथ, स्कॅरसिटी आणि शॉर्टेज हे सगळे तिन्ही मिनिंग अल्पता, पॉसिटीच्या सिमिलर वर्ड आहेत. आणि इनेफ म्हणजे पुरेसे हा शब्द काय होईल? आपल्याला मॅच करणार नाहीये, म्हणून पर्याय क्रमांक 3 होईल. पुढचा प्रश्न बघूया. चूज वन सिंगल वर्ड फॉर द फ्रेज ए रेमेडी विच इज सपोज्ड टू क्युअर ऑल डिसीज. तर बघा, हा प्रश्न आपण वन वर्ड सबस्टिट्यूट या टॉपिकमध्ये कव्हर झालेला आहे. मुलांनी जर बघितला असेल तर नक्की मुलांना हा प्रश्न जमेलच. चला तर मग बघूयात आपण. याचं उत्तर आहे पॅनेशिया. बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात. राईट इन इनडायरेक्ट फॉर्म आय एम ऑन माय वे शी सेड. इनडायरेक्ट फॉर्ममध्ये आपल्याला हा सेंटेन्स करायचा आहे. तर बघा, इनडायरेक्ट फॉर्ममध्ये करताना शी सेड येईल इथे, त्याच्यानंतर दॅट. बघा, शी वॉज, ॲमचं काय होणार आहे? वॉज होणार आहे. ऑन, मायचं होणार आहे इथे हर इनडायरेक्ट फॉर्ममध्ये होताना, आणि वे या पद्धतीने. शी सेड दॅट शी वॉज ऑन हर वे या पद्धतीने पर्याय क्रमांक 1 होईल. 24वा प्रश्न बघूया. चूज द करेक्ट प्रिपोजिशन. बघा सेंटेन्स. ही इज नॉट वेल डॅश डॅश एस्टरडे. ऑन, ऑफ, बिफोर आणि सिन्स. तर इथे बघा, क्रिया पूर्ण झालेली नाहीये, अजून ती बरी पूर्ण झालेली नाहीये, म्हणून सिन्स हा इथे प्रिपोजिशन येणार आहे. तर पुढचा एक प्रश्न बघूया. चूज द करेक्ट मिनिंग ऑफ अंडरलाईन वर्ड. द प्रोजेक्ट इज इन द पाईपलाईन. इथे तुम्हाला वन वर्ड सबस्टिट्यूशन विचारलेला आहे. इन द पाईपलाईन सांगितलेलं आहे, याच्या खाली अंडरलाईन. त्याचे पर्याय बघा. तर इथं पर्याय क्रमांक 3 बघा तुम्ही. द प्रोजेक्ट इज बीइंग प्लॅनड अँड विल सून कम इन टू एक्झिस्टन्स. म्हणजेच दिस प्रोजेक्ट इज पाईपलाईन म्हणजे आता हा प्रोजेक्ट तयार होण्याच्या मार्गावरती आहे, लवकरच तो पूर्ण होईल, या अर्थाने इथे सेंटेन्सचं मिनिंग येईल. अशा पद्धतीने आपण इथे हे 25 प्रश्न कव्हर केले आहेत. मी तुम्हाला प्रश्नांचं डिस्क्रिप्शन प्रत्येकाच्या दिलेलं आहे. चला तर फ्रेंड्स, नवीन असाल तर चॅनलवरती एक लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपले लेटेस्टचे न्यूज भरतीचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चला तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. थँक्यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ. आणि तुमच्या बेस्ट फ्युचरसाठी, कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी विश यू ऑल द बेस्ट. थँक्यू.